नुसता वावरात डब्बा घेऊन यायला एवढा घामेला आला भाई. काम करायचं किती घाम येईल पा. शेत नांगरणं चालू आहे भाई. आता हे थोड्या वेळ थांबणं आणि नंतर मग घरी जाणं. चला ढेकळा आहे ना, मस्त मजा वाटते यार. आता पा मस्त ट्रॅक्टर वरचे गाणे भाऊंचे किती भारी भारी लावलेले. मराठी गाणे झाले, आता हिंदी गाणे लावलेत भाऊने. वावरातलं फ्रीज एवढं थंडगार पाणी राहतंय ना, विचारच नाही करू शकणार. डब्बा आणून दिला, झाला आता आपलं काम. आता घरी जायचंय मस्त.